Hello, good morning all. Dear students, today we are going to discuss regarding the new topic which is Central Drug Standard Control Organization, which is comes under introductory part of regulatory authorities. तर आपल्याला आज जो काही जे काही आपल्याला रेग्युलेटरी ऑथॉरिटीज आहेत डिफरंट डिफरंट कंट्रीच्या त्या रेग्युलेटरी ऑथॉरिटीज आज आपल्याला बघायच्या आहेत. ओके. So, first of all, we will start with our own regulatory authority. आपल्या इंडियाची जी रेग्युलेटरी ऑथॉरिटी आहे जिला म्हणतात सेंट्रल ड्रग स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशन, शॉर्टली विच इज कॉल्ड ॲज अ CDSCO. ओके, तर आज आपण CDSCO बद्दल या ठिकाणी इंट्रोडक्शन किंवा त्याचं CDSCO बद्दल आपण स्टडी करणार आहे. ओके, सो लेट्स स्टार्ट the new topic. Okay. So the CDSCO of India is main regulatory body for regulation of pharmaceutical medical devices and clinical trials in India. तर आपल्या इंडियामध्ये फार्मास्युटिकल मेडिकल डिव्हाइसेस आणि क्लिनिकल ट्रायलला रेग्युलेट करण्यासाठी CDSCO मेनली त्या ठिकाणी वर्क करत असते. सो हेड ऑफिस ऑफ द CDSCO इज लोकेटेड इन न्यू दिल्ली and the functions and the functioning under the control of the Directorate General of the Health Services, Ministry of Health and Family Welfare, Government of India. तर मिनिस्ट्री ऑफ हेल्थ अँड फॅमिली वेलफेअर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंडर हे वर्क करत असते. देन दी ड्रग्स कंट्रोल जनरल ऑफ इंडिया, ज्याला की DCGI असं म्हणतात. तर त्यांचं वर्किंग कसं असतं किंवा ते कोण पर्सन असतं ते आपण बघू. सो ही इज ए रिस्पॉन्सिबल फॉर approval of new drugs, medical devices and clinical trials to be conducted in India. तर ही त्यांचं रिस्पॉन्सिबिलिटी असेल अप्रुव्हल देण्याची. देन ही इज अपॉइंटेड बाय द सेंट्रल गव्हर्नमेंट अंडर द DCGI. दी स्टेट ड्रग कंट्रोल ऑर्गनायझेशन विल बी फंक्शनिंग. तर हे जे काही ड्रग कंट्रोलर असतो त्याला सेंट्रल गव्हर्नमेंट अपॉइंट करते आणि त्यांच्या अंडर डिफरंट स्टेटच्या ड्रग कंट्रोल ऑर्गनायझेशन वर्क करत असतात. ओके. देन the DCGI is advised by the Drug Technical Advisory Board, which is also known as DTAB, and the Drug Consultative Committees, which is known as a DCC. तर या दोघं कमिटी जे काही ड्रग कंट्रोलर असतात त्यांना त्यांच्या काही डिसिजन्स मध्ये ऍडवाइज करण्याचं हेल्प करतात. ओके. देन हिअर इज द ऑर्गनायझेशन चार्ट. तर ऑर्गनायझेशन CDSCO कशा प्रकारे वर्क करतं त्याचं ऑर्गनायझेशनल चार्ट आपल्याला दिलंय. फर्स्ट ऑफ ऑल हेडक्वार्टर आपण बघू. सो हेडक्वार्टर जे आहे ते हेडक्वार्टर त्या ठिकाणी न्यू ड्रगचं अप्रुव्हलचं काम बघतं. देन इम्पोर्टच्या रिलेटेड असतील आणि DTAB आणि DCC त्या ठिकाणी वर्क करायचं असतं हेड ऑफिसमध्ये. देन झोनल ऑफिस is related of the GMP audits coordinations with the states. तर ते झोनल ऑफिसचं काम असेल. देन सब झोनल ऑफिसेस. सो सब झोनल जे ऑफिस असतील ते GMP ऑडिट देन अगेन कोऑर्डिनेशन विथ स्टेटचं ते काम करतील. तर ते त्या ठिकाणी झोनल ऑफिसच्या अंडर काम करतील सब झोनल ऑफिस. देन पोर्ट एअरपोर्ट ऑफिसेस ते काम करतील इम्पोर्ट आणि एअरपोर्टच्या लायसन्सिंगचं किंवा कंट्रोलिंगचं काम करतील. देन डिफरंट लॅबोरेटरीज विच इज युजफुल फॉर टेस्टिंग ऑफ ड्रग सॅम्पल्स अँड व्हॅलिडेशन ऑफ टेस्ट प्रोटोकॉल्स. तर अशा प्रकारे ही पूर्ण ऑर्गनायझेशन त्या ठिकाणी वर्क करत असते. Then here are the some zonal offices are there, which is located at Mumbai, Kolkata, Chennai, Ghaziabad, Ahmedabad, and Hyderabad. So these are involved in GMP audits and inspection of manufacturing units of large volume parenteral sera vaccine and blood products. Okay. तर त्याचं GMPचं काम हे झोनल ऑफिसेस त्या ठिकाणी बघत असतात. देन सब झोनल ऑफिसेस आर situated in Chandigarh, Jammu, and Bengaluru. And these centers coordinates with state drug control authorities under their jurisdiction for uniform standard of inspection and the enforcement. तर हे स्टेट गव्हर्नमेंटला त्या ठिकाणी
सोबत घेऊन त्या ठिकाणी वर्क करत असतं, की जे काही स्टेटमध्ये कोऑर्डिनेशन असेल ते कोऑर्डिनेशन ठेवण्याचं काम करतं. देन सेंट्रल ड्रग्स टेस्टिंग लॅबोरेटरी. आता सेंट्रल ड्रग टेस्टिंग लॅबोरेटरीज कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत ते आपण बघू. सो सेंट्रल ड्रग laboratory are situated at Kolkata, Mumbai, Chennai, Kasoli, Guwahati, and the Chandigarh. Okay, so these laboratories are responsible for quality control of drugs and cosmetics in the country. तर ड्रग आणि कॉस्मेटिकचं क्वालिटी कंट्रोलचं काम हे याला लॅबोरेटरीचं त्या ठिकाणी असतं. देन फंक्शन्स ऑफ द सीडीएसओ इन द सेंटर. आता सेंटरमध्ये किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये सीडीएसओचं त्या ठिकाणी फंक्शन कोणतं असणार आहे? सो it having function of approval of new drugs and clinical trials in the center, then import registration and the licensing. तर रजिस्ट्रेशन आणि लायसन्स रिलेटेड ऑफ द इम्पोर्ट त्या ठिकाणी ते बघत असतं. देन लायसन्सिंग ऑफ ब्लड बँक्स, LVPs, लार्ज व्हॉल्यूम पॅराड्रल्स, वॅक्सिन्स, RDNA, recombinant DNA products, and some medical devices and diagnostic agents. Okay. Then amendment to the Drug and Cosmetic Act and rules. तर त्याच्या बाबतीत ज्या काही अमेंडमेंट्स असतील त्या अमेंडमेंट करण्याचं काम हे CDSCO त्या ठिकाणी करत असतं. देन the participation in the WHO GMP certification scheme is there. तर GMP सर्टिफिकेशनच्या स्कीम मध्ये पण ते त्या ठिकाणी पार्टिसिपेशन करत असतं, जे की WHO च्या अंडर वर्क करतं. देन इट इज ऑल्सो वर्किंग ऑन बॅनिंग ऑफ द ड्रग्स अँड द कॉस्मेटिक्स. जर समजा काही ड्रग अँड कॉस्मेटिक जर समजा टॉक्झिसिटी प्रोड्यूस करत असेल तर अशा ड्रग अँड कॉस्मेटिक्सला बॅन करण्याचा पण जो काही अधिकार असेल तो अधिकार CDSCO कडे असेल. देन ग्रँट टू टेस्ट लायसन्स, पर्सनल लायसन्स, NOCs फॉर द एक्सपोर्ट. Then the testing of the drug by the central laboratories are controlled by the CDSCO. Then the publication of the Indian pharmacopoeia is also comes under CDSCO. Then monitoring adverse drug reactions. Okay, adverse drug reaction ला monitoringचे काम पण CDSCO बघतं. Then guidance on the technical matters. Okay. Then here is the state drug control organization flow chart. तर स्टेट ड्रग कंट्रोल ऑर्गनायझेशनचा फ्लो चार्ट दिलेला आहे, तो आपण बघू. सो ड्रग कंट्रोलर ऑर कमिशनर इज देअर. देन अंडर दॅट अंडर द ड्रग कंट्रोलर ऑर द कमिशनरच्या अंडर काय येतं? डेप्युटी ड्रग कंट्रोलर येतो, त्याच्यानंतर ड्रग इन्स्पेक्टर, देन सपोर्टिंग स्टाफ. Okay, here you can see the drug testing. In case of the drug testing laboratory, government analyst is there. Analyst under government analyst, some analysts are there, and under that supporting staff is there. तर अशा प्रकारे हे पण त्या ठिकाणी वर्क करत असतं स्टेट ड्रग कंट्रोल ऑर्गनायझेशन. देन here are the some functions of the state licensing authorities. Okay. So the licensing of the drug testing laboratories are done by CDSCO. Then approval of drug formulation for manufacture is there. Then monitoring of the quality of drugs and cosmetic manufacture by the respective state and those marketed in the state. तर हे सर्व मॉनिटरिंगचं काम त्या ठिकाणी केलं जातं स्टेट लायसन्सिंग ऑथॉरिटीज थ्रू. ओके. Then also it investigate and the prosecution in request of contravention in request of yes, in respect of contravention of the legal provision. जर समजा काही लीगल प्रोव्हिजन असेल, प्रोसिक्युशन चालवायचं असेल तर ते चालू शकतं. Then administrative action should be given by state licensing authorities. Then pre and post licensing inspection are done by them only. Then recall of the substandard drug. जर समजा काही लो क्वालिटीचे ड्रग असेल तर त्यांना रिकॉल करण्याचं पण काम स्टेट लायसन्सिंग ऑथॉरिटी त्या ठिकाणी करत असते. देन अप्रुव्हल फॉर द न्यू ड्रग. आता न्यू ड्रगचा अप्रुव्हल कसं दिलं जातं, कोण देतं? सो न्यू ड्रग आर permitted to be marketed in country in accordance with the permission granted by DCGI after ensuring that these drugs are safe and effective, comply with the requirement of the Schedule Y of the drug and cosmetic rule. तर त्या ठिकाणी असं कन्फर्म झाल्यानंतरच की जो काही ड्रग अप्रुव्हल मध्ये आलाय तो सेफ इफेक्टिव्ह आहे आणि तो सर्व रिक्वायरमेंट
कंप्लाय करतोय तरच त्याला त्या ठिकाणी परमिशन दिली जाते. देन ऍप्लिकेशन आर रिक्वायर्ड टू प्रोव्हाइड टेक्निकल डेटा अँड रिस्पेक्ट ऑफ सेफ्टी अँड एफिकसी बिफोर दिस कुड बी परमिटेड टू बी मार्केटेड इन द कंट्री. तर त्या ठिकाणी सर्व सेफ्टी आणि एफिकसीचा डेटा प्रोव्हाइड करणे गरजेचं असेल बिफोर मार्केटिंग. Then, definition of new drug also includes fixed dose combination which are required to be marketed for the first time in the country. तर त्याचे प्रॉपर डिफाईन करणं गरजेचं आहे की जर तुम्ही एफडीसी आणताय, फिक्स्ड डोस कॉम्बिनेशन आणताय की न्यू ड्रग आणताय. ओके. देन क्लिनिकल ट्रायल. इन केस ऑफ द क्लिनिकल ट्रायलच्या केसमध्ये काय असतं ते आपण बघू. सो शेड्यूल वाय ऑफ द ड्रग अँड कॉस्मेटिक ऍक्ट एक्सप्लेन द guideline for grant of permission for the conducting clinical trial in India. तर क्लिनिकल ट्रायलचं ग्रँटिंगचं काम पण त्या ठिकाणी जे काही CDSCO असतं ते करत असतं. सो द प्रोटोकॉल फॉर सच अ ट्रायल आर एक्झामाइन्ड बाय द ऑफिस ऑफ DCGI बिफोर द परमिशन आर ग्रँटेड. तर पूर्ण जो काही प्रोटोकॉल असेल तो प्रोटोकॉल त्या ठिकाणी DCGIच्या टीम थ्रू स्टडी केला जातो आणि तरच त्याला परमिशन दिली जाते. ऑफिस ऑफ द DCGI also grant permission for the conducting bioequivalence studies. Bioequivalence स्टडीचं पण ग्रँटिंग करण्याचं काम DCGI त्या ठिकाणी करत असतं. देन registration of the clinical trials has been made mandatory with the centralized clinical trial registry of ICMR with effect from the 15th of 2009. तर त्या ठिकाणी क्लिनिकल ट्रायलचं रजिस्ट्रेशन हे मॅन्डेटरी करण्यात आलंय. ओके, ICMR थ्रू की तुम्हाला त्या ठिकाणी करावंच लागेल. देन ड्रग अँड कॉस्मेटिक रूल आर बिंग amended to make mandatory the registration of clinical research organization. Then drug and the cosmetic act is proposed to be amended to include a separate chapter on clinical trial. तर त्या ठिकाणी CDSCO थ्रू ड्रग अँड कॉस्मेटिक ऍक्ट मध्ये त्या ठिकाणी जे काही क्लिनिकल ट्रायलचं अमेंडमेंट होतं ते अमेंडमेंट सेपरेट करण्यात आलं. ओके. Then related of the medical devices, any instrument, apparatus, implement, machine, appliance, implant, in vitro reagent used for human purpose that is we can say the approved by the DCGI or the CDSCO. Okay. Then here is the whole content regarding of the CDSCO, and I think enough for the day. So thank you so much for being here. Thank you.